हॅलो फ्रेंड्स, आम्ही प्रकाश. सबस्क्राइब करा प्रकाश पवार यूट्यूब चॅनलला आणि सर्वप्रथम अपलोड होणारे व्हिडिओ पाहण्यासाठी त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामर मधील नाउन हा भाग शिकणार आहोत. यामध्ये नाउनची डेफिनेशन, नाउनचे प्रकार, जेंडर, केस, नंबर, त्याच्यानंतर काउंटेबल नाउन, अनकाउंटेबल नाउन, सिंग्युलर नाउन, प्लुरल नाउन्स, कॉमन एरर्स नाउनच्या वापरण्यामध्ये काय होतात, फॉर्मेशन ऑफ नाउन आणि मागील सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले गेलेले या भागावरचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना, विविध स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना, तसेच स्पोकन इंग्लिश कोर्स करणाऱ्यांना उपयुक्त असणार आहे. तसेच या व्हिडिओचे PDF नोट्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे लिंक. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी या चॅनलवर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेस उपयुक्त असलेल्या विषयाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि आता आपण हा नाउनवरचा व्हिडिओ तयार करत आहोत. हा जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि कॉमेंट्स लिहा. अधिक वेळ न घेता पाहूया पार्ट ऑफ स्पीच मधील नाउन. मित्रांनो, इंग्लिश ग्रामर मधील पार्ट ऑफ स्पीच मधील नाउन हा भाग आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. पार्ट ऑफ स्पीच एकूण 8 आहेत आणि जे काही आपण बोलतो लिहितो त्या 8 पार्ट ऑफ स्पीच पैकी प्रत्येक शब्द एक असतो आणि त्याच्यातील पहिला शब्द म्हणजेच पहिला स्पीच हा नाउन या ठिकाणी अभ्यासणार आहोत आपण. सर्वप्रथम नाउनची आपण व्याख्या पाहूयात. इंग्लिशमध्ये अ वर्ड विच स्टँड फॉर द नेम ऑफ पर्सन, प्लेस ऑर अ थिंग इज कॉल्ड नाउन. म्हणजे जो शब्द व्यक्ती, ठिकाण व वस्तू यांच्या नावाचा बोध करतो तो शब्द म्हणजेच नाउन. आता काइंड्स ऑफ नाउन म्हणजे नामाचे आपण प्रकार पाहूयात. पहिला प्रकार आहे नामाचा प्रॉपर नाउन, मराठीमध्ये त्याला विशेष नाम म्हणतात. अ वर्ड दॅट इंडिकेट स्पेसिफिक नाउन, एक विशिष्ट किंवा विशेष नाम इंडिकेट करतो त्याला प्रॉपर नाउन किंवा विशेष नाउन म्हणतात. आता या ठिकाणी काही उदाहरणं पाहूया. विशेष नाम म्हणजे त्या नावाने बोलल्याच्या नंतर एखाद्या विशिष्ट व्यक्तीची, वस्तूची किंवा ठिकाणाची ओळख पडते. जसं की राधा, श्याम, इंडिया, पुणे, द गंगा म्हणजेच नदी, द हिमालया म्हणजेच पर्वत, द ईगल म्हणजे एक पक्षाचं नाव, ॲपल फळाचं नाव, द बायबल एक पवित्र ग्रंथाचं नाव. या प्रॉपर नाउनला विशेष नाम म्हणतात आणि त्या नावावरून त्या वस्तूची, व्यक्तीची, देशाची, पक्षाची किंवा विशेष नामाची ओळख होत असते. आता कॉमन नाउन पहा, दुसरा प्रकार आहे नाउनचा कॉमन नाउन, त्याला मराठीत सामान्य ज्ञान नाम म्हणतात. अ वर्ड दॅट शोज कॉमन फीचर्स, जे कॉमन फीचर्स आहेत अशा कॉमन फीचर्सला एकत्रित जे नाव दिलं जातं त्याला कॉमन नाउन. उदाहरणार्थ गर्ल, बॉय, मॅन, वुमन, कंट्री, सिटी, रिव्हर, माउंटेन, बर्ड, फ्रूट, बुक. आता गर्ल जे मुली आहेत त्यांना जनरली गर्ल्स म्हणतात, मुलं जनरली गर्ल्स, जे मुलं मुली म्हणजे वयाच्या पुढे गेले त्याला मॅन वुमेन म्हणतात. एखादी टेरिटरी आहे, लोकसंख्या आहे, तिथं शासन व्यवस्था आहे त्याला कंट्री म्हणतात. क्राउडेड लोकसंख्या, वाहनांची गर्दी, सिटी हॉस्पिटल्स याला सिटी म्हणतात. रिव्हर एक पाण्याचा प्रवाह म्हणजेच नदी. म्हणजे कॉमन नाउन म्हणजे जनरली एक कॉमन फीचर्स जेव्हा आपण एखाद्याला नाव देतो. पाण्याचा प्रवाह जेव्हा एखादी वाहतो मोठ्या प्रमाणात त्याला आपण नदी म्हणतो. मात्र अशा विशिष्ट प्रवाहाला जे द गंगा म्हटल्याच्या नंतर एका विशिष्ट प्रवाहाची, एका विशिष्ट नदीची आपल्याला ओळख होते त्याला आपण प्रॉपर नाउन म्हणतो. कॉमन जनरली बोललं जाणारं हे नाउन आहे. यानंतर तिसरा नाउनचा प्रकार आहे कलेक्टिव्ह नाउन, समूहवाचक नाव. कलेक्टिव्हली गिव्हन नेम, कलेक्टिव्हली दिलं गेलेलं नाव आहे. उदाहरणामध्ये आर्मी, क्लास, फ्लॉक. म्हणजे आर्मी म्हटल्याच्या नंतर एक माणसाची आर्मी नसते, 10, 100, 1,00,000 किंवा इंडियन आर्मी म्हणतो, जिथं अनेक सैनिक असतात त्याची मिळून आर्मी होते. हे कलेक्टिव्ह नाव दिलेलं आहे, म्हणजे 100,000 किंवा 1,00,000 सैनिकांची जी असते आर्मी. क्लास, क्लास म्हणजे 40 मुलांचा, 50 मुलांचा, 100 मुलांचा एखादी क्लास असतो. फ्लॉक, फ्लॉक म्हणजे पक्ष्यांचा थवा, त्याच्यामध्ये असंख्य पक्षी असतात त्याला कॉमनली फ्लॉक म्हणतात. हर्ड, जनावरांचा घोडा, घोळका, अनेक जनावरं एकत्र येतात त्याला घोळका म्हणतात. फॅमिली, जिथं पती, पत्नी, मुलं, आई वडील राहतात त्याला फॅमिली म्हणतात कलेक्टिव्हली. म्हणजे कलेक्टिव्हली दिले गेलेले नाव याला समूहवाचक किंवा कलेक्टिव्ह नाव म्हणतात. आता याची उदाहरणं पहा, नेशन, पार्लिमेंट, कमिटी, पोलीस, क्राऊड,
मॉब, टीम, क्रू, फॉरेस्ट, गैलेक्सी, गैंग, गवर्नमेंट, ग्रुप, ज्यूरी, लाइब्रेरी, क्लब, बंच, झू, सेट, सीरीज, सोसाइटी, स्टाफ, ट्रूफ, फ्लीट, पिंच, अल्बम, ऑडियन्स, पॅनल ही कलेक्टिव नाउनची उदाहरणं आहेत. आता चौथा प्रकार नाउनचा आहे तो मटेरियल नाउन, त्याला पदार्थवाचक नाम म्हणतात. पदार्थवाचक याचा अर्थ असा की जे पदार्थ मीटरमध्ये, लिटरमध्ये असे मोजले जातात त्याला मटेरियल नाउन म्हणतात. मिल्क, मिल्क लिटर ऑफ मिल्क, वॉटर अ लिटर ऑफ वॉटर, गोल्ड 1 ग्रॅम 10 ग्रॅम गोल्ड, साल्ट 1 किलो साल्ट, सॉइल टी वूड गॅस हे मटेरियल आहेत ज्यांची मोजमाप मटेरियलमध्ये होते त्यांना आपण मीटर किंवा किलोग्राममध्ये होते त्याला आपण मटेरियल्स नाव म्हणून म्हणतो. आता ऍब्स्ट्रॅक्ट नाउन पहा. ऍब्स्ट्रॅक्ट नाउनची व्याख्या भावा, त्याला भाववाचक नाव म्हणतात मराठीमध्ये. नाउन्स कॅनॉट बी सीन बट फेल्स बाय इट्स क्वालिटी स्टेट अँड ॲक्शन. म्हणजे जे नाव जसं की आपण मटेरियल नाउन, कलेक्टिव नाउन आणि प्रॉपर नाउन पाहतोय, बॉय म्हटल्याच्या नंतर आपण मुलाला पाहू शकतो, कलेक्टिव नाउन एखादी क्लास किंवा फ्लॉक म्हटल्याच्या नंतर पक्ष्यांचा थवा पाहू शकतो, मटेरियल नाउन मिल्क म्हटल्याच्या नंतर पाहू शकतो, पण ऍब्स्ट्रॅक्ट नाउन हे पाहण्याची नाही, त्याला आकार नाही, उकार नाही किंवा पाहणं नाही, तर ते फील केलं जातं त्याच्या क्वालिटीवरून, त्याच्या स्टेटवरून, ॲक्शनवरून. आता काइंडनेस उदाहरण घ्या. काइंडनेस म्हणजे दयाळूपणा. दयाळूपणा काय, दिसत नाही त्याला, काही विशिष्ट आकार राहत नाही, उंची राहत नाही, वजन राहत नाही, पण आपण ते फील करतो. स्लीप, ब्युटी, आता तुम्ही म्हणाल ब्युटी हे पाहिली जाते पण तसं नाही, ते एक स्टेटस आहे. एखाद्याच्या दृष्टिकोनातून एक ब्युटी असेल तर ते दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून ते ब्युटी असू शकत नाही, म्हणून हे फील केलं जातं त्याला आपण काय म्हणतो, ऍब्स्ट्रॅक्ट नाउन. याची उदाहरणं आहेत ब्युटी, काइंडनेस, स्लीप, डेथ, लव. आणखीन ऍब्स्ट्रॅक्ट नाउनची उदाहरणं फेथ, ट्रूथ, विजडम, काइंडनेस, जजमेंट, चाइल्डहुड, पॉवर्टी, ऑनेस्टी, ब्रेवरी, लेंथ, हाइट, स्ट्रेंथ, स्लेवरी, रिचनेस, हम्बलनेस, फ्रीडम, यूथ, क्रुएल्टी, प्रायव्हसी, इग्नोरन्स, डेंजर, ड्यूटी, कॅरेक्टर, ब्रुटॅलिटी, डिफरन्स, हेल्थ, नॅशनॅलिटी, प्रोफिशियन्सी, अँक्झायटी, लेझीनेस, स्केअरसिटी, पोलाइटनेस, सेल्फिशनेस, फुलिशनेस, फॉल्सफूड, इंटेलिजन्स, कॉवर्डिस, करेज, डर्ट, कॉन्फिडन्स, ॲबसेन्स, ॲक्युरन्स, फर्टिलिटी, हीट, इम्पॉर्टन्स, नेसेसिटी, प्राईड, मॉडेस्टी, वीकनेस, इनोसन्स, रिजिडिटी, नॉलेज, सर्विस, मूवमेंट, जजमेंट, ॲडवाईस, पेमेंट, ओबिडियन्स, मेंटेनन्स, ग्रोथ, डिस्ट्रक्शन, डिसिजन, अलाउन्स. आणखीन ऍब्स्ट्रॅक्ट नाउनची उदाहरणं कॅरिएज, बिहेवियर, स्पीच, लाईफ, बिलीफ, चॉईस, थॉट, डिस्कवरी, सक्सेस, प्लेजर, ऑफेन्स, मिक्सचर, इन्शुरन्स, एक्सलन्स, डिलिव्हरी, बिलॉंगिंग, ॲसेस, अटेंडन्स, कन्झ्युम्शन, प्रॅक्टिस, अरायवल, परफॉर्मन्स, ऑब्लिगेशन, नरेशन, लॉस, एक्झिस्टन्स, डिस्टर्बन्स, ऑब्जेक्शन, मॅरेज, एन्ट्रान्स, डिपार्चर, क्रिएशन, थेफ्ट, फ्रेंडशिप, रॉबरी, एजन्सी, मदरहूड, ओनरशिप, किंगडम, अथॉरिटी, पॅट्रिओटिझम, चाइल्डहूड, मॅनहूड, वुमनहूड, बेगरी. मित्रांनो, या भागावर आता काही प्रश्न विचारले जातात विविध स्पर्धा परीक्षेतले, त्याच्यातले काही एक दोन उदाहरणं पाहू कशी होईल. व्हॉट टाईप ऑफ नाउन इज द अंडरलाईन्ड वर्ड, म्हणजे अंडरलाईन केलेला वर्ड हा कुठल्या टाईपचा आहे म्हणताय. तर विजडम इज बेटर दॅन स्ट्रेंथ, विजडम इज बेटर दॅन स्ट्रेंथ या वाक्यामध्ये अंडरलाईन केलेला शब्द कोणत्या नाउनचा प्रकार आहे. तर विजडम याच्यामध्ये चार पैर आहे, कॉमन नाउन आहे का, प्रॉपर नाउन आहे का, कलेक्टिव नाउन आहे का, ऍब्स्ट्रॅक्ट. विजडम हा ऍब्स्ट्रॅक्ट नाउन आहे,
हा चार नंबरचा किंवा डीचा पर्याय योग्य आहे, त्याला आपण टिक करावी. आणि हा प्रश्न एसटीआयच्या 2010 परीक्षेमध्ये असा विचारला गेलेला आहे. आणखीन काही या भागावर कसे प्रश्न विचारले गेलेले ते पाहूयात. हा PSI 2008 विचारला गेलेला आहे. व्हॉट टाईप ऑफ नाऊन इज अंडरलाईन्ड वर्ड, खाली अंडरलाईन केलेला कुठल्या प्रकारचा नाऊन आहे. द क्राऊड वॉज व्हेरी बिग, या ठिकाणी अंडरलाईन क्राऊडला केलेली आहे, तर याच्या खाली प्रॉप नाऊनचा प्रकार कोणता आहे ते विचारलं. कॉमन नाऊन आहे का, प्रॉपर नाऊन आहे का, कलेक्टिव्ह आहे का, अबस्ट्रॅक्ट. हा क्राऊड म्हणजे घोळका लोकांचा, अनेक लोक एकत्र जमतात त्याला कलेक्टिव्हली आपण क्राऊड म्हणतो. हा कलेक्टिव्ह नाऊन आहे. त्याच्यानंतर चूज द करेक्ट अल्टरनेट चूज द कलेक्टिव्ह नाऊन फ्रॉम द गिवन अल्टरनेटिव्स, म्हणजे दिलेल्या पर्यायामधून कलेक्टिव्ह नाऊन कोणता आहे तो ओळखायचा आहे. ऑडियन्स, मिल्क, ब्युटी, पाकिस्तान. याच्यामध्ये कलेक्टिव्ह ऑडियन्स म्हणजे प्रेक्षक, प्रेक्षक अनेक असतात एकत्र बसून ऐकत असतात त्याला ऑडियन्स. मिल्क हे मटेरियल नाऊन आहे, ब्युटी हे अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, पाकिस्तान हे प्रॉपर नाऊन आहे. म्हणून ऑडियन्स हा कलेक्टिव्ह नाऊन एक नंबरचा पर्याय आपल्याला असं विचारलं तर टिक करावा लागेल. आता दुसरं पहा, चूज द प्रॉपर नाऊन फ्रॉम द गिवन अल्टरनेटिव्ह. प्रॉपर नाऊन खालीलपैकी कोणताही विचारले, विलेज, सिटी, लातूर और कॉलनी. लातूर हे काय आहे, प्रॉपर नाऊन आहे. सिटी हे काय, कॉमन नाऊन आहे. विलेज काय आहे, कॉमन नाऊन. कॉलनी काय आहे. पुढे पहा, चूज कॉमन नाऊन फ्रॉम गिवन अल्टरनेटिव्स. कॉमन नाऊन परत एकदा विचारायचं आहे. इंदिरा गांधी, वुमन, स्ट्रेंथ आणि मिल्क. वुमन हे काय आहे, कॉमन नाऊन आहे. फाइंड ऑड मॅन आउट. आता ऑड मॅन आउट याच्यामध्ये न बसणारा शब्द शोधून काढायचा आहे. आता फ्रीडम, विजडम, पॉवर्टी अँड पुअर मॅन. फ्रीडम, विजडम, पॉवर्टी हे अबस्ट्रॅक्ट नाऊन आहेत तिन्ही पण, आणि पुअर मॅन हे काय आहे, एक कॉमन नाऊन आहे. म्हणून पुअर मॅन हे याच्यातून निघणार, ऑड आहे या सिरीजमध्ये. म्हणून चार नंबरचं उत्तर. आता मित्रांनो, आपण नाऊनचे जेंडर पाहूयात. चार जेंडर आहेत इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये तसे तीनच पाहिले जातात पण इंग्लिशमध्ये चार आहेत. मस्कुलाईन जेंडर म्हणजे पुरुष लिंग. बॉय, मॅन, हजबंड म्हणजे जे पुरुषवाचक ना पुरुष दर्शवणारे जे शब्द नाऊन्स आहेत त्याला मस्कुलाईन जेंडर म्हणतात. मुलगा, मनुष्य, पती. आता फिमिनाईन जेंडर, स्त्री सूचक शब्द किंवा नाऊन्स. गर्ल, वुमन, वाईफ. मुलगी, महिला, पत्नी. आता कॉमन जेंडर. कॉमन जेंडर म्हणजे सामान्य लिंग. कॉमन म्हणजे दोन्हीला पण वापरले जाणारे, त्याला कॉमन जेंडर म्हणतात इंग्लिशमध्ये. उदाहरणार्थ त्याचे टीचर आणि स्टुडंट. टीचर कॅन बी लेडी टीचर और ए जेंट्स टीचर. स्टुडंट कॅन बी अ गर्ल और बॉय. म्हणून एक कॉमन वापरले जाणारे जेंडरची उदाहरणं आहेत. आता न्यूट्रल जेंडर, नपुसक लिंग, म्हणजे कॉमनही नाही किंवा फिमिनाईन किंवा मस्कुलाईन पण नाही. उदाहरणार्थ टेबल, टेबलला कुठलाही जेंडर नाही. बुक, कुठलाही जेंडर नाही. अशी उदाहरणं आहेत ते न्यूट्रल जेंडरची. आता मस्कुलाईन आणि फिमिनाईन जेंडरचे आपण काही लिस्ट पाहणार आहोत उदाहरणं. उदाहरणार्थ मस्कुलाईन जेंडरचं फिमिनाईन जेंडर कसं करायचं, बॉय असेल तर गर्ल होईल, मॅनचं वुमन होईल, हजबंडचं वाईफ, लॉर्डचं लेडी, बॅचलरचं स्पिन्स्टर, हॉर्सचं मेयर, बुल किंवा ऑक्स चं काऊ, अंकलचं ऑंटी, किंगचं क्वीन, कॉकचं हेन, मॉंगचं नन, नेफ्यूचं नीस, डॉगचं बीच, गायनचं गायंटी, पॅट्रॉनचं पॅट्रोनेस, प्रॉफेटचं प्रॉफेटेस, सेफरचं सेफरडेस, कंडक्टरचं कंडक्ट्रेस, निग्रोचं निग्रीस, प्रिन्सचं प्रिन्सेस, डॉनचं डॉना, गुंड गुंडीन असं, डेअरी मॅन डेअरी मेड, पिकॉकचं पिहेन, हेडमास्टरचं हेडमिस्ट्रेस, डार्क ड्रॅकचं ड्यूक, ड्रोनचं बी, लॉयनचं लॉयनेस, मॅनेजरचं मॅनेजरेस, मेयरचं मेयरेस, पियरचं पियरेस, पोएटचं पोएटेस, प्रिस्टचं प्रिस्टेस, ॲक्टरचं ॲक्ट्रेस, हंटरचं हंट्रेस, इन्स्ट्रक्टर इन्स्ट्रक्ट्रेस, ड्यूकचं डचेस, गव्हर्नचं गव्हर्नेस, गॉडचं गॉडेस, मास्टरचं मिस्ट्रेस, फाउंडरचं फाउंड्रेस. पुरुषलिंगीचं स्त्रीलिंगी परत, मॅन सर्वंटचं मेड सर्वंट, ही बियरचं सी बियर, जॅक ॲशचं जेनी ॲश, मी गाढव गाढवीन, अस्वल अस्वलीन असं, विडोअर विडो, विधूर विधवा, चेअरमॅन चेअरपर्सन, स्पोक्समॅन स्पोक्सपर्सन,
ब्राइडग्रूम ब्राइट, वर वधू, लवर बिलव्ड, हिरो हिरोईन, ॲडमिनिस्ट्रेटर ॲडमिनिस्ट्रिक्स, एज्युकेटर एज्युकेट्रिक्स, असे हे पुरुषलिंगाचे स्त्रीलिंग होतात. आता आपण नाऊनचे काही काउंटेबल नाऊन आणि अनकाउंटेबल नाऊन हे हा भाग पाहणार आहोत. आता काउंटेबल नाऊन म्हणजे मोजता येणारे, पेन, बुक, ॲपल, टेबल, फॅन हे त्याचे उदाहरण. एक पेन, वन पेन, अ पेन, टेन पेन्स, अ बुक, टेन बुक्स, अ टेबल, टेन टेबल्स, असं आपण काउंट करतो. वन टू, वन टेबल, टू टेबल, थ्री टेबल, वन पेन, टू टेबेन, असं काउंटेबल. पण अनकाउंटेबल असं मोजता येत नाहीत. उदाहरणार्थ त्याचे पहा, वॉटर, शुगर, अँगर, मिल्क, क्लोथ. आता वॉटर म्हणायचं, वन वॉटर द्या असं म्हणत नाही. वन पेन आपण दुकानात दिलं तर एक पेन द्या म्हणतो, किंवा दोन पेना द्या. दुकानात जाऊन किंवा कुठं आपण वन वा मिल्क द्या असं म्हणत नाही आपण. मिल्क सरी घेतलं, वन लिटर ऑफ मिल्क, अ लिटर ऑफ मिल्क, एक लिटर, हाफ लिटर ऑफ मिल्क, शुगर, वन किलो शुगर, म्हणजे एक शुगर द्या, दोन शुगर द्या असं मोजता येत नाही. ते आपण कुठल्या तरी परिमाणात किलोमध्ये मीटरमध्ये मोजतो. अशा नाउन्सला परत काउंटेबल नाऊन, अनकाउंटेबल नाऊन म्हणतात. वॉटर, शुगर, अँगर, मिल्क, क्लोथ हे त्याची उदाहरणे. आता नाऊनविषयीचे नंबर पाहूयात, म्हणजे वचन. नाऊनचे दोन वचन आहेत, एक वचन, अनेक वचन, त्याला सिंग्युलर नाऊन, प्लुरल नाऊन म्हणतो आपण. ए आता एक वचन बॉय असेल तर त्याचं अनेक वचन बी ओ वाय एस, बॉईज होतं. आता आपण काही सिंग्युलर आणि प्लुरल नाऊनची लिस्ट पाहूयात. पेन्स, पेन्स हे काय रेग्युलर आहे, पी एस लावून होतं. चेअर्स, चेअर्स, कॅप्स, कॅप्स, गर्ल्स, गर्ल्स, मंथच मंथ्स, काऊच काऊज, हॅट्स हॅट्स, बुकच बुक्स, फार्मरच फार्मर्स, कॅट्स कॅट्स. आता या आता काही ई एस लावून होतात. डिश, डिशेस, टॅक्स, टॅक्सेस, ब्रँच, ब्रँचेस, वॉच, वॉचेस, बुश, बुशेस, बॉक्स, बॉक्सेस, कॅच, कॅचेस, ब्रश, ब्रशेस, फॉक्स, फॉक्सेस, मॅच, मॅचेस, किस, किसेस. बॉय ज्या नाऊनच्या शेवटी वाय वाय न एंड होतो नाऊन, त्याचे आपण प्लुरल कसे होतात बॉय. बॉयच बॉईज, टॉयच टॉईज, डेज डेज, स्टोरीच स्टोरीज आर आय ई एस, सिटीच सिटीज आय ई एस होतं. आर्मीच आर्मीज या पद्धतीनं होतं. पॉलिसीच पॉलिसीज, लेडीज लेडीज या पद्धतीनं, फॉलीच फॉलीज. परत पहा, मंकीच मंकीज, डॉंकीच डॉंकीज, वेज वेज, फ्लायच फ्लाईज, क्रायच क्राईज, कॉपीच कॉपीज, लॉरीच लॉरीज, ड्युटीच ड्युटीज, बॉडीच बॉडीज. आता ओ ने एंड होणारे नाउन्स पहा, मँगोच मँगोज, मोटोज मोटोज, टोमॅटोज टोमॅटोज, इको इकोज, पोटॅटो पोटॅटोज, वेटो वेटोज, व्हॉल्कॅनो व्हॉल्कॅनोज, हिरो हिरो हिरोज, मस्किटो मस्किटोज, कमांडो कमांडोज, कार्गो कार्गोज, निग्रो निग्रोज, झूच झूज, कुक्कुच कक्कुच कक्कुस, स्टुडिओच स्टुडिओज, स्टेरिओच स्टेरिओज, सिनेरिओ सिनेरिओज, रेडिओच रेडिओज, बॉम्बोच बॉम्बोज, फोलिओच फोलिओज, व्हिडिओच व्हिडिओज, रेशिओच रेशिओज, पोलिओच पोलिओज, लाईव्हस लाईव्हस, एफ ने एंड होणारे पहा, लाईव्हस लाईव्हस, नाईफ्स नाईव्हस, काफ्स काल्स, हाफ्स हाल्स, वाईफ्स वाईव्हस, सेल्फ्स सेल्फ्स, लोफ्स लोफ्स. त्याच्यानंतर इथं लीव्स लिव्स, वुल्फ्स वुल्स, थीप्स थीव्स, एल्फ्स एल्फ्स. आता काही इरेग्युलर प्लुरल फॉर्म पहा, सिंग्युलर प्लुरलचे असे काही विशेष नाहीत. ऑक्स ऑक्सेन होतं, चाइल्डच चिल्ड्रन होतं, ब्रदरच ब्रदरेन किंवा ब्रदर्स, टूथच टीथ, मॅनच मेन, वुमनच वुमेन, गूस गीस, माऊसच माईस, फूटच फीट, हे इरेग्युलर सिंग्युलर प्लुरल आहेत. जेंटलमॅन जेंटलमेन, वर्कमॅन वर्कमेन, फिशरमॅन फिशरमेन, स्टोरी बुक स्टोरी बुक्स, इंक बॉटल इंक बॉटल्स, क्लासमेट क्लासमेट्स, क्लासरूम क्लासरूम्स. आता ह्या ठिकाणी पहा, शेवटी रूमला रूम्स लागले, पण सन इन लॉ सन्स इन लॉ, इथं या ठिकाणी सन्स ला एस लावलेलं आहे, लॉजला नाही. सिस्टर इन लॉ सिस्टर्स,
इन लॉ, मॅन ऑफ वॉर, मेन ऑफ वॉर, कमांडर इन चीफ, कमांडर्स इन चीफ, कोट ऑफ मेल, कोट्स ऑफ मेल. त्यानंतर पासर बाय, पासर्स बाय, एम पी, एम पीज, एम एल ए, एम एल एज, व्ही आय पी, व्ही आय पीज, क्रायसिस, क्रायसिस, बॅक्टेरियम, बॅक्टेरिया, बॅक्टेरिया हे प्लुरल आहे, अनालिसिस, अनालिसेस, एस ई एस, बेसिस, बेसिस, सेलेबस, सेलेबी हे प्लुरल आहे, ॲक्सिस, ॲक्सेस, फॉर्मुला, फॉर्मुलाज किंवा फॉर्मुले, फिनॉमेनम, फिनॉमेना, न्यूक्लियस, न्यूक्ली, मेमोर्डम, मेमोर्डा, डेटम, डाटा, डाटा हे प्लुरल आहे, डेटम हे सिंग्युलर, हायपोथेसिस, हायपोथेसिस, ॲल्युमनस, ॲल्युमनी, डायग्नोसिस, डायग्नोसिस, क्रायटेरियॉन, क्रायटेरिया, मीडियम, मीडिया, मीडिया हे प्लुरल आहे, रेडियस, रेडी, जिनियस, जिनी, इंडेक्स, इंडिसेस, इंडेक्सेस किंवा इंडिसेस असं दोन्ही होतं, बॅसिलस, बॅसिली, अजेंडम, अजेंडा, करिक्युलम, करिक्युला, डिक्टम, डिक्टा, थेसिस, थेसिस, पॅरॅन्थेसिस, पॅरॅन्थेसिस, सिनॉप्सिस, सिनॉप्सिस, सिंथेसिस, सिंथेसिस, अपेंडिक्स, अपेंडिसिस, मॅडम, मॅडम्स हे अशा पद्धतीने जर स्पेलिंग आहे, कोरिजिंडम, कोरिजिंडा, मॅक्सिमम, मॅक्सिमा, मोमेंटम, मोमेंटा, प्रीमियम, प्रीमियम्स, क्लॉथ, क्लॉथ, क्लोथ्स किंवा क्लोथ्स, टीम, आता काही सिंग्युलर आणि प्लुरल सेमच आहेत, सिंग्युलर फॉर्ममध्येच असतात, सॉरी प्लुरल फॉर्ममध्येच असतात, फॉर एक्झाम्पल टीमचं टीमच होतं, पीपलचं पीपल, कॅटलचं कॅटल, बुकेचं बुके, फ्लॉकचं फ्लॉक, पोल्ट्रीचं पोल्ट्री, सेंच्युरीचं सेंच्युरी. आता सिंग्युलर प्लुरल नाऊन पाहिल्याच्या नंतर आपण नाऊनची केस पाहूयात, केस ऑफ नाऊन, केस म्हणजे विभक्ती. आता नॉमिनेटिव्ह केस पहिली आहे, तीन विभक्ती आहेत, नॉमिनेटिव्ह केस त्याला प्रथमा विभक्ती म्हणतात मराठीमध्ये. याची उदाहरणं पहा, रामा इट्स अ मँगो, लता सिंग्स अ सॉन्ग. या ठिकाणी नॉमिनेटिव्ह म्हणजे जेव्हा नाऊन हे कर्त्याच्या ठिकाणी येतं, सब्जेक्टच्या ठिकाणी, नाऊन इन सब्जेक्ट, इट इज कॉल्ड नॉमिनेटिव्ह, किंवा याला सब्जेक्टिव्ह केस पण म्हणतात. सब्जेक्टच्या ठिकाणी येत असल्यामुळे सब्जेक्टिव्ह केस किंवा त्याला नॉमिनेटिव्ह केस म्हणतात. या ठिकाणी रामा हे नाऊन आहे आणि तो सब्जेक्टच्या ठिकाणी आहे म्हणून इट इज इन नॉमिनेटिव्ह केस. लता हे नाऊन आहे आणि इट इज ॲट द इन द प्लेस ऑफ ॲट द प्लेस ऑफ सब्जेक्ट, सो इट इज कॉल्ड लता द नाऊन इन इट्स नॉमिनेटिव्ह केस किंवा सब्जेक्टिव्ह केस. आता त्याच्या पुढचं पहा, ऑब्जेक्टिव्ह किंवा अकस्टिव्ह केस, द्वितीय विभक्ती. अकस्टिव्ह किंवा ऑब्जेक्टिव्ह म्हणजे जेव्हा नाऊन ऑब्जेक्टच्या ठिकाणी येतो त्याला तो ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये आहे म्हणतो, किंवा अकस्टिव्ह केस. आय इट अन ॲपल, ॲपल हे काय नाऊन आहे, कसं नाऊन आहे, लता सिंग्स अ सॉन्ग, सॉन्ग हे सुद्धा नाऊन आहे मात्र ते ऑब्जेक्टच्या ठिकाणी आहे म्हणून त्याला ऑब्जेक्टिव्ह किंवा अकस्टिव्ह केस म्हणतात. पझेसिव्ह केस किंवा जिनेटिव्ह केस त्याला षष्ठी विभक्ती म्हणतात, चा ची चे किंवा कोणातरी मालकीचे किंवा चा ची चे म्हणतो आपण मराठीमध्ये. दॅट इज रोहित्स बुक, कुणाचं पुस्तक, रोहितचे, चा ची चे किंवा तिचे, त्याचे, हे अशा पद्धतीची जेव्हा रचना येते त्याला षष्ठी विभक्ती किंवा जेनेटिव्ह पझेसिव्ह केस म्हणतात. हे दोन तीन पद्धतीनं लिहितात, ऑपोस्ट्रॉफी लावून यस किंवा ऑफ रोहित, बुक ऑफ रोहित असंही लिहितात. बुक ऑफ रोहित म्हणजे रोहितचे पुस्तक, रोहितच्या मालकीचे पुस्तक, चे. आता बॉईज हॉस्टेल, मुलांचे हॉस्टेल, ऑपोस्ट्रॉफी यस वर लिहिल्यासाठी. द की ऑफ लॉक, की, आता या ठिकाणी ऑफ वापरलाय, हे की कुणाची आहे, तर कुलुपाची ही चावी म्हणून की ऑफ लॉक हे काय आहे, पझेसिव्ह केस मधलं उदाहरण. परत एकदा विविध स्पर्धा परीक्षेत विचारलेले प्रश्न आपण पाहूयात, आतापर्यंतच्या भागावर आपण पाहिलेल्या. टिक मार्क नाऊन ऑफ द वर्ब ऍक्सेप्ट, एस टी आय 2010 विचारलेला आहे. टिक मार्क नाऊन ऑफ द वर्ब ऍक्सेप्ट, या ऍक्सेप्ट हे वर्ब आहे आणि याचं नाऊन काय होतं,
ते खालील पर्यायातून शोधा म्हणलंय. ऍक्सेप्टचं ऍक्सेप्टन्स हे त्याचं नाउन होतं, हे आपण फॉर्मेशन ऑफ नाउन मध्ये पाहणारच आहोत. त्याच्यानंतर ऍक्सेप्टेड, ऍक्सेप्टफुल, ऍक्सेप्टिंग असे दुसरे पर्याय आहेत. तर ऍक्सेप्टचं ऍक्सेप्टन्स हे नाउन फॉर्म आहे. या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहावं लागेल. एक, पिक आउट ऑड मॅचिंग. ऑड मॅचिंग आपल्याला पिक आउट करायचं आहे. PSI 2001 मध्ये असा विचारलाय. मॅनचं मेन हे बरोबर आहे मॅनचं सिंग्युलरचं प्लुरल असं होतं. माऊसचं माऊसेस बघूयात नंतर. फूटचं फीट हे बरोबर आहे. गूसचं गीस हे पण बरोबर आहे सिंग्युलरचं प्लुरल. पण माऊसचं माऊसेस असं होत नाही, तर माऊसचं माईस होतं. म्हणून या दिलेल्या पर्यायामध्ये ऑड कोणता आहे, तर माऊसचं माऊसेस हे ऑड आहे. म्हणून हे त्याचं उत्तर 2 नंबरचं. या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहिता येईल. आता पुढे पहा, चूज द प्लुरल ऑफ वर्ड क्रायटेरियन. PSI 91 मध्ये विचारलेलं आहे. प्लुरल ऑफ क्रायटेरियन, क्रायटेरियनचं प्लुरल फॉर्म म्हणजे अनेकवचन काय आहे ते पर्यायामधून शोधा म्हणले. क्रायटेक्यूज, क्रायटेरियस, क्रायटेरियरियस आणि क्रायटेरिया. तर क्रायटेरियनचं प्लुरल फॉर्म क्रायटेरिया आहे, आपण मागच्या लिस्टमध्ये पाहिलेलं आहे. आता मित्रांनो, हा भाग पाहिल्याच्या नंतर विविध स्पर्धातले आपण कॉमन एरर्स इन युसेज ऑफ नाउन, नाउनच्या वापरामध्ये काही कॉमन एरर्स होतात त्याच्यावरही काही प्रश्न विचारले जातात, ते पण पाहूयात. आणि हा भाग इंग्लिश स्पोकन इंग्लिशसाठी, इंग्लिश ग्रामरसाठी उपयुक्त आहे. ही इज माय कझिन ब्रदर असं आपण लिहितो. कझिन म्हणजे चुलत, तो चुलत भाऊ आहे. पण करेक्ट लिहिण्याची पद्धत आहे ही इज माय कझिन. कझिन म्हणजे चुलत आहे, तर चुलत म्हणजे चुलत भाऊ. त्याच्यामध्ये कझिन ब्रदर, कझिन सिस्टर लिहायची गरज नाही. ही इज माय कझिन म्हणजेच तो चुलत आहे. सेकंड हँड फर्निचर. आता हा कझिन कशावरून, आता भाऊ आहे का बहीण कशावरून आणणार, ही वरून अंडरस्टँड होणार. म्हणजे इथं ही असल्यामुळे कुणा ब्रदर लिहायची की नाही. सी इज माय कझिन म्हटल्याच्या नंतर ती माझी चुलत बहीण असणार आहे. आता या प्रोनाऊन वरून हा कझिन कोण आहे, ब्रदर आहे का सिस्टर आहे, इंडिकेट होतं. म्हणून पुन्हा ब्रदर लिहायची गरज नाही. सेकंड हँड फर्निचर्स वेअर सोल्ड आउट. आता हे फर्निचर्स ऑलवेज इन सिंग्युलर फॉर्म, सिंग्युलर फॉर्ममध्ये असतो फर्निचर, म्हणून त्याला करेक्ट असे लिहितात. सेकंड हँड फर्निचर वॉज सोल्ड. यस किंवा ते वेअर जे लावले ते चुकीचं आहे, इनकरेक्ट आहे. पण इनकरेक्ट आणि काळ्या अक्षरात लिहिलेले इनकरेक्ट आणि निळ्या अक्षरात लिहिलेले करेक्ट सेंटेन्सेस ही आधी आपण ठिकाणी देतो आहोत. ही लिव्ह इन बोर्डिंग. बोर्डिंग म्हणजे वसतिगृहात थोडक्यामध्ये. पण आपण असं लिहित असताना इंग्लिशमध्ये अशी पद्धत नाही. ही लिव्ह इन बोर्डिंग हाऊस. ही एंटर्ड इन सिनेमा हाऊस. या पद्धतीनं हाऊस पुढे लावलं जातं जिथं राहण्याचे ठिकाण आहे. आता हे पहा इनकरेक्ट शब्द वाक्य. ही डिड नॉट लिसन हर ॲडवाईस. याचं करेक्ट फॉर्म आहे ही डिड नॉट लिसन हर ॲडवाईस. आता ॲडवाईसेस सल्ले, तो दिलेले सल्ले, म्हणजे हा ॲडवाईस इट्सेल्फ प्लुरल फॉर्म आहे. म्हणून त्याला ॲडवाईसेस असं लिहिण्याची गरज नाही, तर ॲडवाईस या पद्धतीने लिहून आपण करेक्ट करू शकतो. ही ऑलवेज हेल्प्स द पुअर पीपल असा हा प्रश्न कसा होता. ज्या वाक्यामध्ये असं या ठिकाणी तीन चार आपल्याला हे ही डिड नॉट लिसन आणि हर ॲडवाईस असं तीन किंवा चार, 1, 2, 3, 4 असे नंबर दिलेले आहेत. आणि या दिलेल्या अंडरलाईनमधल्या नंबरपैकी कुठल्या वाक्यामधील कुठल्या शब्दामध्ये चूक आहे ती लिहा म्हणून दिलेलं असतं. खाली पर्याय असतात ही डिड नॉट लिसन, हर आणि ॲडवाईस. तर आपल्याला ॲडवाईस हे टिक करावं लागेल, का तर ॲडवाईसेस या चुकीने लिहिलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला करेक्शन वाक्याचं अंडरलाईन करून दिलं तेव्हा करते. ही ऑलवेज हेल्प्स द पुअर. आता या ठिकाणी ही ऑलवेज हेल्प्स द पुअर, द पुअर म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी आपण सर्व गरीब लोकांना असला संबोधतो. द पुअर म्हटलं की सर्व गरीब, म्हणून पीपल म्हणायची गरज नाही. ही हेल्प्स अ पुअर म्हटल्यानंतर एका पुअर मॅन, पुअर वुमन, पुअर बॉय असं येतं. पण द पुअर म्हटल्यानंतर पीपल म्हणजे लोक आले सगळेच. द पुअर म्हणजे सगळे स्त्री पुरुष लोकसंख्या सगळीच आले, म्हणून पुन्हा पीपल लावायची गरज नाही. तर कसं लिहितात ते, ही ऑलवेज हेल्प्स द पुअर असं, पुन्हा पुअर पीपल नाही. वन ऑफ द डॉन्की इज व्हाईट. आता इथे काय वन ऑफ द जेव्हा जेव्हा येतो हे बरेच वेळा रिपीटमध्ये अनेक स्पर्धा परीक्षात विचारलं. वन ऑफ द आलं की त्याच्या पुढचं नाऊन हे ऑलवेज काय होतं, प्लुरल असतं. वन ऑफ द डॉन्कीज, वन ऑफ द मेन, वन ऑफ द बुक्स, वन ऑफ द पेन्स, म्हणजे अनेकापैकी, म्हणजे तिथं अनेक असतील तर त्याच्यापैकी एक असं म्हणता येते.
वन ऑफ द डॉंकी म्हणजे जे डॉंकीज आहेत त्याच्यापैकी एक असा अर्थ होतो. म्हणून एका ठिकाणी वन ऑफ द जेव्हा येतं तेव्हा त्याच्यापुढे येणारं हे नाऊन ऑलवेज प्लुरल पाहिजे, आणि इथं सिंग्युलर आहे आणि इथं प्लुरल आहे म्हणून हे करेक्ट निळ्या अक्षरामधलं. गुड नाईट सर, हाऊ आर यू असं जर वाक्य असेल तर याच्यामध्ये करेक्ट कसं करता येईल? गुड नाईट म्हटल्याच्यानंतर कुठलीच क्रिया नाही. आपण गुड नाईट केव्हा म्हणतो? आपण झोपण्यापूर्वी हे गुड नाईट केलं जातं. सकाळी गुड मॉर्निंग, दुपारी गुड आफ्टरनून, सायंकाळी गुड इव्हनिंग आणि झोपताना गुड नाईट. मात्र गुड नाईट म्हटल्यानंतर कुठलीही चर्चा होत नाही, कुठलंही विचारणं होत नाही, गुड नाईट म्हणून झोपीत जायचं असतं. पण इथं गुड नाईट सर हाऊ आर यू पुन्हा विचारलं कसे आहात असं नाही. गुड नाईटच्या अगोदर हाऊ आर यू विचारायचं असेल तर तो भाग गुड इव्हनिंगचा असला पाहिजे. म्हणजे गुड इव्हनिंग सर हाऊ आर यू, गुड नाईट म्हटल्यानंतर पुढं काहीच येणार नाही. जस्ट गो ऑन स्लीप, गो फॉर स्लीप. त्याच्यापुढे पहा, द ज्युरी टुक देअर डिसिजन. द ज्युरी टुक इट्स डिसिजन, या ठिकाणी देअर आहे. ज्युरी ही एक न्यायिक मंडळ असतं आणि त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे ज्युरीचा डिसिजन काय आहे? इट, म्हणजे ज्युरीसाठी हा इट्स वापरला जातो, देअर नाही. ज्युरी टुक इट्स डिसिजन. आय एम वेल अप इन माय स्टडी. आता वेल अप इन माय स्टडी असं म्हणत नाहीत इंग्लिशमध्ये, आय एम वेल अप इन माय स्टडीज, अभ्यासात असं म्हणतो. दे आर माय सन इन लॉज, इथं चुकलेलं आहे. लॉजला यस लावलेला आहे तर आपल्याला यसला सन्सला पाहिजे. ते माझे जावई आहेत असा अर्थ होतो. इथं अर्थ होत नाही तर या करेक्टमध्ये दे आर माय सन्स इन लॉ हे करेक्ट आहे. आता पुढचं आपण पाहूयात इनकरेक्ट. सी बॉट टू डझन एग्स. टू डझन, डझन्स इथं पाहिजे. सी बॉट टू डझन्स एग्स, तर असं डझन्स आणि एग्स दोन प्लुरल एकत्र येत नाही, तर सी बॉट टू डझन एग्स. इथं डझन आणि हे एग्स, इथं डझन्स पण आहे आणि एग्स पण आहे म्हणून हे करेक्ट आहे. द वेजेस ऑफ सिन आर डेथ. द वेजेस ऑफ सिन इज डेथ. द वेजेस ऑफ सिन इज डेथ हे असं करेक्ट लिहायचं. द जज पास्ड ऑर्डर फॉर हिज रिलीज. आता ऑर्डर हे ऑर्डर नाही तर ऑर्डर्स पास होतात. जज कधी ऑर्डर्स पास करतात, ऑर्डर नाही, जे क्वेश्चन लिहत नाही. द जज पास्ड ऑर्डर्स फॉर हिज रिलीज हे ऑर्डर्स ऑलवेज जजचं असेल तर प्लुरलमध्ये लिहायचं अनेक वचनात. रोड क्लोज्ड फॉर रिपेअर्स. रोड हे रिपेअरसाठी बंद केलेलं आहे. तर असं काय रिपेअर म्हणजे या ठिकाणी सिंग्युलर वापरत नाही तर रिपेअर्स. रोड क्लोज्ड फॉर रिपेअर्स हे करेक्ट आहे. ही कॅरीड माय लगेज. लगेजेस असं म्हटलेलं आहे पण लगेज हे ऑलवेज सिंग्युलरमध्ये लिहितात. ही कॅरीड माय लगेज. राम्स अँड श्यामस बाईक. रामची आणि श्यामची मोटरसायकल असं म्हणतो पण इंग्लिशमध्ये तसं लिहित नाही. राम अँड श्यामस बाईक, फक्त अँडच्या नंतरच्या नाऊनला आपण अपोस्ट्रॉफी लावतो म्हणजे दोन्हीचाही अर्थ तसाच होतो. ही हॅज कम्प्लिटेड टू थर्ड ऑफ हिज वर्क. तो दोन तृतीयांश आपलं काम संपवलेलं आहे. तर इथं टू थर्ड असं जेव्हा म्हणतो तेव्हा इंग्लिशमध्ये टू थर्ड्स म्हणतात. ही हॅज कम्प्लिटेड टू थर्ड्स ऑफ हिज हाऊ वर्क असं हे करेक्ट आहे. सी हॅज 10 रुपीज नोट. तिच्याकडं 10 रुपयाची नोट्स आहे. 10 रुपीज. आता जेव्हा 10 आणि रुपीज हे दोन प्लुरल आहेत म्हणून ते एकत्र येत नाही. सी हॅज 10 रुपी नोट असं म्हणतो. 10 रुपी, 5 रुपी, 100 रुपी असं म्हणतो. द कॅटल्स आर ग्रेझिंग. आता कॅटल्स हे प्लुरल फॉर्ममध्येच आहे, त्याला यस लागत नाही म्हणून इथं कॅटल लिहायचं. यस लावलेलं हे चुकून. द कॅटल आर ग्रेझिंग, प्लुरल इटसेल्फ आहे म्हणून यस लावत नाहीत. कॅटल्स आर ग्रेझिंग. द पोलीस मॅन अरेस्टेड द चीफ. द पोलीस हॅज म्हटलेलं आहे. इथं पोलीस हे एक नसतो, पोलीस म्हणजे सगळ्या पोलिसांचा ताफा. पोलिसांनी त्याला अटक केली त्या चोराला. तर पोलीस ह्याव अनेक वचनासाठी ह्याव वापरतो आणि एक वचनासाठी इथं हॅज वापरलेलं म्हणजे चुकीचं आहे. हे करेक्ट. सच फेनॉमेना हॅज नेव्हर बीन सीन बिफोर. अशी घटना यापूर्वी कधीच पाहिली नाही. सच फेनॉमेना हे असे फेनॉमेना हे ऑलरेडी प्लुरल आहे म्हणून इथं ह्याच्याऐवजी ह्याव वापरायचं. या ठिकाणी पण वरच्याप्रमाणे करेक्शन करावं लागेल. द सर्व्हिस हॅज बीन टर्मिनेटेड. सर्व्हिस म्हणजे सेवा समाप्त करण्यात आली. तर सर्व्हिस ही एक सिंग्युलर कृती नाही तर सर्व्हिसेस हॅव
बीन टर्मिनेटेड असं म्हटलं जातं, म्हणून हे सर्व्हिसेस लिहा. ड्युटी असेल तर ड्युटीज असं. धिस हाऊस इज बिल्ड ऑफ ब्रिक्स अँड स्टोन. हे घर दगडाने आणि विटाने बांधलेलं आहे. मराठीमध्ये असं म्हणतो, ब्रिक्स म्हणजे विटा आणि स्टोन्स म्हणजे दगड. तर तसं नाहीता दगड विट. धिस हाऊस इज बिल्ड ऑफ ब्रिक अँड स्टोन, या ठिकाणी प्लुरल वापरत नाहीत, दगड विटाने बांधलेला आहे. मनकाइंड आर टू बी लव्ड. मनकाइंड इज टू बी लव्ड असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. खरे वी एंटर्ड द सिनेमा हॉल किंवा सिनेमा हाऊस. नुसतं सिनेमा नाही, सिनेमात प्रवेश करत नाही आपण, तर सिनेमा हॉल किंवा सिनेमा हाऊस असेल तर तसा तो शब्दप्रयोग पुढे करावा लागतो. आय वॉन्ट टू नो द कंटेंट ऑफ द मेडिसिन. मला या मेडिशनमध्ये काय कंटेंट आहे ते मला माहीत करून घ्यायचं असं म्हणायचं आहे. तर कंटेंट्स म्हणतो आपण, नुसतं कंटेंट राहत नाही तर कंटेंट्स राहतं. म्हणून आय वॉन्ट टू नो कंटेंट्स ऑफ द मेडिशन असं कंटेंट्स लिहावं किंवा वापरावं लागतं करेक्टसाठी. मित्रांनो, आता फॉर्मेशन ऑफ नाऊन, नाऊन कसे बनवले जातात. आता क्रियापदापासून नाऊन कसे बनवले जातात आणि ॲब्जेक्टिव्हपासून कसे बनवले जातात. पहिल्यांदा आपण वर्ब टू नाऊन कसं. आता अबाइड हे वर्ब आहे तर अबोड हो त्याचं नाऊन फॉर्म होतं. प्रिटेंड हे वर्ब आहे तर प्रिटेन्स हे त्याचं नाऊन होतं. बिलीव्ह चं बिलीफ होतं. परश्यू या वर्बपासून परस्यूट हे नाऊन तयार होतं. ऑफेंड ऑफेन्स. प्रोटेक्ट प्रोटेक्शन. प्रूव प्रूफ. कलेक्ट कलेक्शन. पॅप्युलेट पॅप्युलेशन. प्रोसीड प्रोसिजर. सिंग सॉन्ग. सिक्युअर सिक्युरिटी. सेल सेल. SELL सेल म्हणजे विकणे, SELE सेल म्हणजे विक्रीचं प्रदर्शन. प्रेडिक्ट प्रेडिक्शन. अपोज अपोजिशन. प्रिसाईज प्रिसिशन. बियर बर्थ. रिलीव रिलीफ. डू डिड. रिफ्रेश रिफ्रेशमेंट. ऑक्युपाय ऑक्युपेशन. ट्राय ट्रायल. कलेक्ट कलेक्टर. अर्ज अर्जन्सी. राईट्स रायटिंग. रायटिंग जरी ING लागलं असली तरी ते नाऊन फॉर्म आहे. सीचं साईट. रेफरचं रेफरन्स. वेडचं वेडिंग. वेड लग्न करणे, वेडिंग म्हणजे लग्न समारंभ. ING जरी असलं तरी ते नाऊन फॉर्म आहे. ऑब्जेक्ट ऑब्जेक्शन. वॅकेट वॅकन्सी. प्लीज प्लेजर. टेल म्हणजे सांगणे आणि TALE टेल म्हणजे गोष्ट. टेलचं टेल. आता ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषणापासून नाऊन कसं तयार होतं ते पहा. एबल एबिलिटी. ब्रेव शूर हे विशेषण आहे तर ब्रेव्हिटी ब्रेव्हरी. गे गेईटी. जनरस जनरॉसिटी. चीप चीपनेस. हॅपी हॅपीनेस. रिच रिचनेस. लोकल लोकॅलिटी. नेसेसरी नेसेसिटी. न्यू न्यूनेस. शॉर्ट शॉर्टेज. परफेक्ट. आता परफेक्ट परफेक्टचं परफेक्शन. फाल्स फाल्सहूड. ॲक्टिव्हचं ॲक्टिव्हिटी. आता हे ऍडजेक्टिव्ह आहे आणि हे नाऊन. फ्यू फ्यूनेस. गॅलंट गॅलंट्री. ग्रेट ग्रेटनेस. इक्वल इक्वॅलिटी. रॉयल रॉयल्टी. स्केअरचं स्केअरसिटी हे नाऊन होतं. नोबल ॲडजेक्टिव्हपासून नोबिलिटी हे नाऊन तयार होतं. वनचं वननेस. स्पेशलचं स्पेशालिटी. अबंडन्सचं अबंडन्स. फर्टाईलचं फर्टिलिटी. बिझीचं बिझीनेस. कामचं कामनेस. ग्रँडचं ग्रँडर. सिव्हिलचं सिव्हिलिटी. हार्डचं हार्डशिप किंवा हार्डनेस. होलीचं होलीनेस. हॉटचं हीट. जस्टचं जस्टिस. रिजिडचं रिजिडिटी. मॉर्टलचं मॉर्टॅलिटी. यंगचं यूथ. सेफचं सेफ्टी. पॉप्युलरचं पॉप्युलॅरिटी. प्युअरचं प्युअरिटी. सुप्रीमचं सुप्रीमन्सी. वीकचं वीकनेस. स्लोचं स्लोली स्लोनेस. रियलचं रियालिटी. पायसचं पायटी. प्राऊड या ऍडजेक्टिव्हचं नाऊन प्राईड होतं. वॅकंटचं वॅकन्सी. प्रायव्हेटचं प्रायव्हसी. टिमिडचं टिमिडिटी. स्वीटचं स्वीटनेस. क्विकचं क्विकनेस. मित्रांनो, आपण इंग्लिश ग्रामरमधील पार्ट ऑफ स्पीचचा एक पहिला नाऊन हा भाग आपण अभ्यासलेला आहे या ठिकाणी. अशीच मालिका नाऊन नंतर
प्रोनाउन, ॲडजेक्टिव, वर्ब, ॲडव्हर्ब, कंजेक्शन, प्रेपोजिशन, इंटरजेक्शन, त्याच्यानंतर टेन्समधले प्रेझेंट टेन्स, त्याचे उपप्रकार, पास्ट टेन्स, त्याचे उपप्रकार, फ्युचर टेन्स, त्याचे उपप्रकार, त्याच्यानंतर वॉईस, डिग्री, नो सुनर दॅन, ॲज सून ॲज, ॲड क्वेश्चन टॅग, हा ग्रामरचा भाग. तसेच लेटर रायटिंग, एस ए रायटिंग, त्याच्यानंतर पॅसेजवरच्या उतारावरचे प्रश्न, जे की सर्व कॉम्प्रिहेन्शनसाठी विचारले, आकलन क्षमतेवर विचारले जाणे, हा सगळा इंग्लिशचा भाग एक सिरीजमध्ये आपण पूर्ण करणार आहोत. आपण या चॅनलवर टिकून रहा, सबस्क्राईब करा या चॅनलला. आपल्याला जर हा भाग आवडला तर आपल्या मित्रामध्ये या व्हिडिओची लिंक शेअर करा. पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नवीन नोटिफिकेशन मिळवण्यासाठी व्हिडिओचे त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि कॉमेंट्स लिहायला विसरू नका. आपल्याला जे आवश्यक वाटतात, गरज वाटतात, चेंजेस वाटतात, ते कॉमेंट्समध्ये लिहून आपण नक्कीच आम्हाला कळवा. आपण या ठिकाणी इथंच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिकसह. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू अगेन.